नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचा विषय असा आहे की माझ्या RXचं जे कॅट सायलेन्सर आहे ते ऑइलने चॉकअप झालेलं आहे, भरलेलं आहे पूर्ण. आणि त्यामुळं गाडी व्यवस्थित चालत नाही आहे, परफॉर्मन्स देत नाही आहे. तर ते कसं साफ करायचं याच आपण पाहणार आहोत. चला सुरू करूया. मित्रांनो एलंकी बोल्टच्या साहाय्याने आपल्याला याची कॅप खोलायची, कॅट सायलेन्सरची. आणि त्यासाठी 5 mm ची एलंकी की लागते. आणि हे ओपन झालेलं आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. केवढं भरलेलं आहे, पूर्ण आतनं भरलेलं ऑइलने. तर यामुळं गाडी व्यवस्थित चालत नाही आहे. आणि तर आपल्याला क्लीन करायचं आहे. आणि कसं क्लीन करायचं, तर बरेच जण याला जाळून क्लीन करतात, गॅस वेल्डिंगवाल्याकडे नेऊन मग जाळून क्लीन करतात. पण त्यामुळं मटेरियलला डॅमेजेस होतात. आणि जाळून करण्यापेक्षा केरोसिनने वगैरे बरेच जण साफ करतात. केरोसिनने पण केलं तर चालतं, पण ते इतकं काही इफेक्ट नाही आहे. त्याला पूर्ण एक दिवस रॉकेलमध्ये बुडवून ठेवावं लागतं, म्हणजे रॉकेलने पूर्ण सायलेन्सर भरावं लागतं. तर आपण एक नवीन म्हणता येणार नाही, पण बऱ्याचदा ब्लॉक पाईपलाईन किंवा आपलं बेसिन ब्लॉकेज जे क्लीन करतात त्या पद्धतीने आपण त्याला क्लीन करणार आहोत. तर मित्रांनो, आज जे आपण कॅट सायलेन्सर साफ करणार आहोत ते कॉस्टिक सोड्याच्या मदतीने साफ करणार आहोत. आपल्याला सायलेन्सरचं ते छोटं तोंड आहे ते पॅक करायचं आहे, पूर्ण बंद करून टाकायचं आहे. आणि त्यानंतर त्यात कॉस्टिक सोडा टाकायचा आहे. आणि त्यानंतर मग आपण गरम पाणी घेतलेलं आहे आणि ते गरम पाणी त्यात टाकायचं आहे. आणि पूर्ण सायलेन्सर ते पाण्याने भरायचं आहे कॉस्टिक सोडा टाकून. आणि मग 1 तास थांबायचं आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, कॉस्टिक सोड्याचा वापर करताना हँड ग्लोव्ज किंवा कॅरी बॅग किंवा काहीतरी हातात घाला, जेणेकरून तुम्हाला इजा होणार नाही. कारण कॉस्टिक सोडा जे आहे ते शरीरासाठी अपायकारक असते, त्यामुळं तेवढी काळजी घ्या. आणि डायरेक्ट हाताने त्याचा वापर करू नका. तत्पूर्वी
सायलेन्सरमध्ये घालतो. तर आपण आता ह्याला सायलेन्सरमध्ये टाकणार आहोत कॉस्टिक सोड्याला. हे सायलेन्सर जेव्हा स्टॉक सायलेन्सर असतं म्हणजे न वापरलेलं किंवा नवीन ब्रँड न्यू असतं, त्याचं वजन अराऊंड 9 किलो असतं. आणि हे तर भरलेलं आहे, माहितीने कधी साफ झालेलं आहे. घेतल्यापासून तरी आजपर्यंत मला वाटतं एका दिवस साफ झालेलं असेल, त्यापेक्षा जास्त नाही. तर मित्रांनो, आता आपण कॉस्टिक सोड्याने सायलेन्सर भरलेलं आहे, म्हणजे पूर्ण भरलेलं नाही, काही प्रमाणात एक 300 ग्राम वगैरे कॉस्टिक सोडा टाकलेला आहे. आणि त्याच्यात आपण पाणी मिक्स करणार आहोत. आणि जेव्हा आपण त्यात पाणी मिक्स करू तेव्हा कॉस्टिक सोडा त्यात विरघळायला सुरुवात होईल आणि एक प्रकारचा उग्र वास येतो त्यात. जो उग्र वास येतो तो वास आपल्याला घ्यायचा नाही आहे, तो शरीरासाठी हानिकारक असतो. त्यामुळं चेहऱ्याला रुमाल किंवा एक प्रकारचा मास्क बांधा आणि डोळ्यावर गॉगल घालायला विसरू नका. आपण आता त्यात पाणी टाकणार. हे गरम पाणी आहे, उकळतं पाणी. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत गरम पाण्यामध्ये कॉस्टिक सोडा टाकल्यानंतर त्याची रिॲक्शन कशी होते. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, कसं कॉस्टिक सोडा पाण्यात विरघळतो आणि एक ऑइलचा तरंग आला आहे किंवा फेस झाला आहे ज्यामुळं. आणि पूर्ण सायलेन्सरमध्ये असंच होतं
आणि पूर्ण ऑइल वगैरे जे काही जाम झालेलं आहे ते ब्लॉकेजेस सगळे निघून जातात. आणि 1 तासभर आपल्याला हे असं ठेवायचं आहे पूर्ण पाण्यात भरून कॉस्टिक सोडा वगैरे टाकून. तुम्ही पाहू शकता कशी रिॲक्शन होते. आणि 1 तासभर ठेवल्यानंतर आपल्याला हे नंतर साफ करून घ्यायचं आहे. तर आपण भेटूया 1 तासानंतर. तर मित्रांनो, आपण कॉस्टिक सोडा आणि पाणी टाकून सायलेन्सरमध्ये 1 तास होऊन गेलेला आहे. तर आपण आता हे जे बांधलेलं आहे आपण खोलूया आणि पूर्ण पाणी बाहेर काढूया आणि बघूया काय काय झाले काय नाही. पूर्वी तुम्हाला मी दाखवतो की कसं झालेलं आहे हे. पूर्ण पाणी काळं झालेलं आहे. आणि ह्यात जे आपण मफलर टाकलेलं आहे सायलेन्सरचं, तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ह्याचा फेस झालेला आहे. ऑइल वगैरे निघून आलेलं आहे त्याच्यावरती, तबंग आलेला आहे एक प्रकारचा ऑइलचा. तर आता आपण हे बकेटमध्ये ठेवणार आहोत सायलेन्सर आणि खोलणार आहोत. पूर्वी वरचं खोलून घेऊया. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही हे कसं झालेलं आहे. पूर्ण काळवंडलं आहे, पूर्ण ऑइल वगैरे साफ झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता. ऑइल सगळं निघाले, ढिल्लं झाले ते. आता याला आपल्याला प्रेशरने धुवावं लागणार आहे. तर आपण याला घेऊन जाऊया वॉशिंग सेंटरवरती.
तर मित्रांनो, आता आपण वॉशिंग सेंटरवर ना हाय प्रेशरवर हे सायलेन्सर धुवून आणलं आहे, कॅट सायलेन्सर. आणि तुम्ही बघू शकता मध्ये पूर्ण साफ झाले ते. पूर्वी काहीच दिसत नव्हतं. दिसतं का तुम्हाला हे? तर मित्रांनो, कॉस्टिक सोड्याच्या मदतीने यामाहा RXचं कॅट सायलेन्सर कशा पद्धतीने साफ करतात ते आपण पाहिलेलं आहे. आणि कॉस्टिक सोडा सहज मिळून जातो मार्केटमध्ये. हार्डवेअरच्या दुकानात किंवा कलरच्या दुकानामध्ये तुम्हाला इझिली मिळून जाईल. 70-80 रुपये प्रति किलो मिळून जातो तो. काही नाही, गरम पाण्याच्या मदतीने ते साफ करायचे. सोपी पद्धत आहे. फक्त काळजी बाळगावी लागेल ह्या गोष्टीची की ते कॉस्टिक सोड्याचं जे पाणी आहे ते हाताला पायाला कुठे लागता कामा नये, तेवढी तुम्ही काळजी घ्या. आणि ग्लोव्ज कृपया चांगल्या क्वालिटीचे वापरा. माझे जे होते ते साधे ग्लोव्ज होते, माझ्याकडे जे अवेलेबल झाले ते वापरले. बहुतेक त्याला वेज होते पूर्वीच, तर ते थोडंसं पाणी लागलं माझ्या हाताला वगैरे ते खास होतं ते हात. तर तुम्ही त्याची काळजी बाळगा तेवढी. आणि हा व्हिडिओ आज जो आपण बनवला आहे तो तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे बेल आयकन आहे ते प्रेस करायला विसरू नका. थँक्यू.